Hello and welcome to EFE News. We bring to you all the latest happenings and celebrities visiting at the Film Fest. Top happenings at EFE. ESG Vice Chairman Shri Vishnu Surya Wagh briefed the press on Saturday about the cultural programs to be held in Goa starting from 24th November and going on till 29th of November. Wagh said that since the Indian film industry was celebrating 100 years of its inception, ESG has named these celebrations as Chitra Shatabdi, 100 years of Indian cinema. Prominent artists from Goa as well as artists of international repute will perform at various places. म्हणून आम्ही पयलीं ठरयल्लें की इफ्फीच्या निमतान कांय कडेन सांस्कृतीक कार्यक्रम जावचे आनी एससीची कल्चरल कमिटी आशिल्ली त्या कल्चरल कमिटीन पयलीं 8 जाग्यांचेर हे कार्यक्रम जातले अशें ठरयल्लें. पूण गोंयच्या प्रत्येक भागांतल्यान डिमांड येवपाक लागली की आमकांय बी कल्चरल प्रोग्राम जाय, आमचोय विचार करात, आमकांय भायर दवरनाकात. थंयचे थळावे लोकप्रतिनिधी तशेंच जे आमचे बाकीचे थंयचे प्रमुख सामाजीक कार्यकर्ते आसात ते म्हणपाक लागले की इफ्फीचे कार्यक्रम करतना प्लीज आमकां वगडाव नाकात. ह्या सगळ्याचो विचार आमी केलो, पूण सगळ्यान मोठी कन्स्ट्रेंट आशिल्ली ती म्हणजे बजेटाची. कित्याक आमी ऑलरेडी पयलीं अशें ठरयल्लें की जे खाण प्रश्ना वयल्यान जें पळय वातावरण निर्माण जालां तातूंत आमी कमीत कमी हें करतले, कमीत कमी खर्चान बऱ्यांतले बरे कार्यक्रम लोकांक दिवपाचो प्रयत्न आमी करया असो एक विचार आशिल्लो. आनी हे खातीर 8 जाग्यांचें प्रोविजन केल्लें. पूण जेन्ना आमकां अशें दिसलें की लोकांक जाय की सगळे जाण पयलीं म्हणटाले कोणाक नाका, कोणाचो मूड ना, हें अजिबात खरें न्ही. लोकांक हे सांस्कृतीक कार्यक्रम जाय, लोकांनी डिमांड केल्या आनी म्हणून आतां तुमकां सांगपाक म्हाका हें जाता की इट इज अ रिकॉर्ड ऑफ सॉर्ट्स की 8 न्हय तर आतां जवळ जवळ 20 जाग्यांनी गोंयभर ह्यो कल्चरल एक्टिविटी जावपाच्यो आसात. आयच्यान ह्यो कल्चरल एक्टिविटी प्रातिनिधीक स्वरुपाचेर सुरू जातल्यो. म्हळ्यार आज आनी फाल्यां तुळशीचें लग्न आशिल्ले कारणान गोंयकार सगळे भोवतेक व्यस्त आसात ह्या लग्न सुवाळ्यान आनी त्या खातीर 2 दीस आमी वॉर्म अप प्रोग्राम्स दवरल्यात की आमचे स्थानीक कलाकार जावं बाकीचे जे आसात ते सगळ्यांचे एक वॉर्म अप प्रोग्राम जातले. आयच्यान ते सुरू जातले, फाल्यां आज आनी फाल्यां आनी मागीर 26 तारखेच्यान खऱ्या अर्थान वेगवेगळ्या सांस्कृतीक कार्यक्रमांचो नजराणो हो लोकांक मेळपाक लागतलो. हे जे 20 जागे आसात ते 20 जागे हरमल, पेडणे, अंजुणा, बागा, म्हापसा, थिवी, मये, डिचोली, सांखळी, मार्सेल, फोंडा, शिरोडा, चांदर, काणकोण, कुठ्ठाळी, वास्को, गोवा वेल्ला, मडगांव, डोंगरी आनी पणजी. Can Goa handle its own film festival? This is the question we asked some of the delegates and guests present at the ongoing International Film Festival in Panji. This question for the day is a special segment which will be a part of our daily EFE News Bulletin. Here is what some of the delegates and guests present at EFE 2012 had to say. Can Goa handle its very own international film festival? बिल्कुल बना सकती है, लेकिन उसके लिए उनका बहुत पैसा खर्चा होगा. उनको उस लेवल पे पहले ये देखना पड़ेगा कि जो इंटरनेशनल कंपटीशन और ऑर्गेनाइज होते हैं, अपने लोगों को, ऐसे लोगों को, क्रिएटिव लोगों को भेजना पड़ेगा कि जो पहले सारे इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल का जायजा लें और वो तब वो सोचें कि उनका बजट क्या होता है, वो किस तरह की फिल्मों को प्रेफर करते हैं. और दूसरा ये है कि आपको ये डिसाइड करना पड़ेगा आप किस तरह की फिल्में अपने ऑडियंस को दिखाना चाहते हैं. मैं पिछले 2 सालों से गोवा में आ रहा हूँ और मुझे यहाँ का मैनेजमेंट बहुत पसंद है. जिस तरीके से गोवा बाहर के लोगों को हैंडल करता है, जिस तरीके से यहाँ का मैनेजमेंट है, जिस तरीके से ये लोग सारी सिचुएशंस को, सारे बड़े बड़े लोगों को अपने तरीके से हैंडल कर लेते हैं, तो मुझे लगता है उस हिसाब से तो गोवा अपना खुद का फिल्म फेस्टिवल अरेंज कर सकता है. लेकिन द बिग क्वेश्चन इज़ फॉर मी इज़ कि जो कंटेंट, जो सोल है सिनेमा का, जो सोल है फ्रॉम द वर्ल्ड सिनेमा, फ्रॉम द रीजनल एरियाज़ ऑफ वर्ल्ड सिनेमा, वो क्या गोवा के अंदर क्या उस तरीके के लोग हैं जो इतने कंटेंट को बाहर निकाल पाएंगे, उतना कंटेंट ऑल ओवर वर्ल्ड से इकट्ठा कर पाएंगे. सो दिस इज़ द ओनली बिग क्वेश्चन फॉर मी. अदरवाइज मॅनेजमेंट वाईज गोवा इज गुड. तरी ती गोव्याचीच आहे, गोव्याचीच माणसं रन करतात, गोवाच सगळीकडे आहे, रिफ्लेक्ट होतो. सो आय डोंट थिंक की पुन्हा अजून माझं म्हणून काहीतरी वेगळं करायचं काही कारण नाही. इट्स टोटली, म्हणजे बरीच माझे परदेशी मित्रमंडळी पण आहेत की ज्यांना तो गोव्याचाच फिल्म फेस्टिवल वाटतं, म्हणजे इफी जरी असला तो. आणि
भारतामध्ये मला नाही वाटत की असं काही इतकं शार्प हे आहे. आणि दुसरं गोव्याचे बाकी फेस्टिवल्स पण होत असतात. मराठी फिल्म फेस्टिवल गोव्याचा होतो वेगळा. सो आय गेस असं काही पुन्हा अजून वेगळं दुकान मांडायची गरज आहे असं मला वाटत नाही खरोखरी, कारण हे सगळं गोव्याचंच आहे. Noted film director and producer Adur Gopalakrishnan has flagged the issue of finance for good cinema and said that distribution is another big challenge facing the new wave cinema. Adur's first film, Swayamvaram, pioneered the new wave cinema movement in Kerala and was made with a paltry budget of 2.5 lakh rupees. Producer Adur Gopalakrishnan retells the fascinating story at a press conference in Panji for IFFI 2012. The films that brought back the investment with good profit, that was the only motto in making films. Swayamvaram was a very important film in that sense, and making the film also was not very easy. After a lot of struggle, we wrote with the script we wrote made an application to the NFDC. In those days it was Film Finance Corporation. So films cannot, a lot of people think that Film Finance Corporation is financing films. It is not true. They have been only giving loans, and those days the interest was 18%. Now, even 18% was welcome because the banks would never give you money. Whatever interest you promised to give, you won't get the money. Swayamvaram was released as soon as we've completed it. We wanted to release the film, and there were no takers, no distributors would come forward. It was very difficult, although we had some known artists in the cast. That did not convince the distributors or even the exhibitors in those days. So we had, it was produced by a cooperative we had set up by that time. At the first release, the film did not go beyond 1 week's run. So many of the theatre managers, owners, they telephoned us to say that if only we had a couple of, at least half a dozen songs as was the practice, it would have done better. So, and other ingredients like some of the very popular comedians of the day, if they had participated in it in some role, that also would have been an attraction, etc. But then, so it was almost becoming a story of failure. But then in a few months' time, the national awards really did the trick, because it went on to win all the major prizes in that year. In those days, getting a national award was a very, very big news. This film won the prize for the film, for the director, cinematography, the actress. So it became such a big news item in all the media. So what we did was, since we were distributing it ourselves, we distributed the film again. And we couldn't believe it. Every house that went empty before suddenly got filled, and it became a big success story. In a couple of months' time, we could repay the money to the Film Finance Corporation. They were so pleased to see the money back, and as a sign of encouragement, they reduced 1% less or something like that. Touring Talkies was screened at IFFI on Saturday. Producer Trupti Boy interacted with our reporters Rohit Wadkar and Tulsidas Chari. या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलच्या फिल्म बाजाराक आयज आमच्या वांगडा आसा तृप्ती भोईर जी प्रमोट करपाक आयला फिल्म टुरिंग टॉकीज. तृप्तीजी, वेलकम टू गोवा. कसं वाटतं फिल्म बाजारला आणि कसं वाटतं इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल? सुपर. नमस्कार आधी सगळ्यांना. खूप सॉलिड वाटतंय आणि इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ह्या IFFIला मी दुसऱ्यांदा आली आहे. पहिल्या वर्षी फक्त येऊन बघून गेले कसं असतं, आणि यावर्षी सिनेमा स्वतःचा घेऊन आली आहे. सिनेमा आहे टुरिंग टॉकीज. हाय काय हो पिक्चर? टुरिंग टॉकीज बेसिकली ही आपल्या भारताची एक संस्कृती आहे. आपल्या सिनेमाची संस्कृती आहे. आपल्या सिनेमाला, भारतीय सिनेमाला आता 100 वर्ष पूर्ण झालीत, पण टुरिंग टॉकीज हे 100 वर्षापेक्षाही जुनं आहे. म्हणजे ब्रिटिश जेव्हा इथे रुलिंग करत होते तेव्हा
टुरिंग टॉकीज तेव्हापासून चालू आहे. म्हणजे सायलेंट मूवी तेव्हा ते लावायचे आणि त्यानंतर दादा साहेब फाळकेंनी जेव्हा सिनेमा पहिला दाखवला तोही टुरिंग टॉकीजमध्ये, त्यानंतर अगदी तुमचा मधुमती असू दे किंवा मदर इंडिया असू दे किंवा दिवार असू दे किंवा शोले असू दे किंवा आत्तापर्यंतचा दटी पिक्चर असू दे, ते आजही टुरिंग टॉकीजमध्ये दाखवले जातात. फक्त वाईट या गोष्टीचं वाटतं की त्या काही 45,000पेक्षा जास्त टुरिंग टॉकीज पूर्ण भारतामध्ये होत्या. आता हे कल्चर फक्त महाराष्ट्रामध्ये जपलं जात आहे. तर त्या टुरिंग टॉकीजवर आधारित हा सिनेमा आहे. ओके, मूवीचा खरा एक्सपिरियन्स कसा आहे टुरिंग टॉकीजमध्ये की आताच्या मल्टिप्लेक्समध्ये? कारण तुमचा कॉन्सेप्ट मूवीचा तो आहे. खरंच सिनेमाचा जो आनंद आहे ना तो खरा टुरिंग टॉकीजमध्ये, की म्हणजे मल्टिप्लेक्समध्ये असे धीर गंभीर चेहरे आणि मग ते जरा कसं आहे बरं आहे का, मग हसायचं पण अगदी कंजूसासारखं हसायचं थोडंसं असं अगदी काय का, आपल्याकडे खूपच शिकलेल्या लोकांना जास्त हसण्याची परमिशन नाही आहे. तर त्यामुळे टुरिंग टॉकीज हे असं आहे की जिकडे तुम्ही हा हसू शकता, मजा घेऊ शकता, सिट्या मारू शकता, आपली टोप्या उडवू शकता. सो टुरिंग टॉकीज हे खरंच चांगलं आणि उत्तम माध्यम आहे सिनेमा पाहण्यासाठी. मी नुसता सिनेमा बनवलेला नाही आहे, तर या सिनेमाद्वारे मला टुरिंग टॉकीजच्या प्रत्येक त्या म्हातारा माणसाला त्याचं टुरिंग टॉकीज जसं थकलं 107 वर्षाचं, तसं तो चालवणारा टुरिंग टॉकीज चालवणारा तो माणूससुद्धा थकत चालला आहे. त्या प्रत्येक म्हातारा माणसाला आणि या माझ्या थकलेल्या टुरिंग टॉकीजला पुन्हा जिवंत करायचं आहे, हे माझं खरं तर ध्येय आहे. आणि म्हणून माझा हा सिनेमा मी मल्टिप्लेक्स किंवा सिंगल स्क्रीनमध्ये न रिलीज करता मी हा सिनेमा टुरिंग टॉकीजमध्ये रिलीज करायचं ठरवलं. यामधलं स्टारकास्ट पहिल्यांदा तर तुमचे आवडते बालगंधर्व म्हणजे सुबोध भावे आहे, त्यानंतर नॅशनल अवॉर्ड विनिंग किशोर कदम, सुहास पैशीकर ज्यांनी अंकुश नावाचा सिनेमा केला, त्यानंतर मिलिंद शिंदे जो आजच्या तारखेमध्ये खूप चांगला अभिनेता म्हणून ओळखला जातो, वैभव मांगले जो उत्तम कॉमेडियन म्हणून ओळखला जातो, नेहा पेंडसे म्हणजे तुम्हाला मला सहन करावं लागणार आहे असल्या रूपामध्ये म्हणजे, पण नेहा पेंडसे नावाची उत्कृष्ट आणि सुंदर नटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि प्लस चिन्मय संत नावाचा एक लहान मुलगा आणि एक मस्त कुत्रा, असं माझं कास्टिंग आहे. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नॉमिनेशन झालं. माझं नॉमिनेशन झालं होतं अगडबमसाठी आणि कारण का मी ते 250 किलोचं वजन माझ्यावर पेलवलं होतं. खरं तर त्या मेकअपचं वजन एक 65 ते 70 किलो आहे आणि ते मी घालून नाचले आणि शूटिंग केलं. जवळजवळ 17 दिवस 26 तास मी तो मेकअप माझ्या अंगावर ठेवला होता आणि मी काम केलेलं. टुरिंग टॉकीज गोव्याच्या प्रेक्षकांना बघायला मिळतो? हो नक्की. नुसतं महाराष्ट्रामध्ये रिलीज नाही करायचा आहे हा सिनेमा, तर हा सिनेमा मला गोव्यामध्ये सुद्धा रिलीज करायचा आहे. म्हणजे ॲज वेल एज जिथे महाराष्ट्र मी रिलीज करेन तेव्हाच गोवासुद्धा मला करायचा आहे. आणि इथे 2च पहिल्यांदा टुरिंग टॉकीज टाकेन आणि मग 1 आठवडा फक्त टुरिंग टॉकीजमध्ये सिनेमा राहील आणि त्यानंतर मल्टिप्लेक्स आणि सिंगल स्क्रीनला मी शिफ्ट करेन. We are heading for a short break. Stay with us.